आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. घराची व कुटुंबाची अचूक माहिती देऊन देशाच्या विकासात आपला सक्रिय सहभाग नोंदवा. आता घर बसल्या स्वगणनाद्वारे 1 मे ते 15 मे 2026 दरम्यान स्वतःची नोंदणी करण्याचं आवाहन पालकमंत्री नितेश राणे यांनी केलं आहे. पाहूयात. नमस्कार. भारत सरकारतर्फे राबवण्यात येत असलेल्या जनगणना 2027चे ब्रीद वाक्य आमची जनगणना आमचा विकास हे आहे. जनगणना 2027च्या पहिल्या टप्प्यात 1 मे ते 15 मे 2026 ह्या कालावधीत स्वगणना होणार आहे. याद्वारे सर्व नागरिकांना आपल्या कुटुंबाची माहिती स्वतः ऑनलाईन पद्धतीने अधिकृत se.census.gov.in च्या संकेतस्थळावर भरता येणार आहे. ही सुविधा घरबसल्या योग्य पद्धतीने आणि कोणत्याही वेळी वापरता येईल. ही स्वगणना प्रक्रिया ही पूर्णपणे अत्यंत गोपनीय आणि सुरक्षित आहे. तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नागरिकांना स्वगणना करून राष्ट्रीय कर्तव्य सहभागी होण्याचे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.